अभय त्यांनी काय सांगितलं की काय म्हणजे नक्की सांगा. हा तो त्याच्यावरचं हे नव्हतं, हे आम्हीच त्यांच्याबरोबर बोलत होतो. पण मला एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी वाटते की अभयने त्याच्याही पुढे जाऊन माणूस म्हणून वावरताना कुठल्या धर्माच्या लोकांशी कसं वागणूक असावी असा एक प्रश्न केला होता. बरोबर. अभय त्याच्याबद्दल सांगणं. हां, तर आम्हाला किनाऱ्यावरनं सपोर्ट काय मिळेल हा आमचा संभाषण चालू होतं. तर त्यावेळेला मी एक हे केलं की अरे किनाऱ्यावर तर सगळेच राहतात, म्हणजे मध्य प्रदेशात म्हणलं तर मुसलमान तर खूप आहे. बरोबर. हिंदू लोक आम्हाला जसे सपोर्ट करतात, कारण एक ठराविक भावनेतनं सपोर्ट करतात, तसा एखादा मुसलमानही करेल, का न घ्यावा त्याच्याकडे. आणि हिंदू काय आणि मुसलमान काय फरक पडतो म्हणतात, धर्मानी हे बायफर्गेशन कशाला. पण ह्याच ज्या काय नर्मदा परिक्रमेसारख्या ज्या संस्कृती पायंडा पाडून दिलेल्या कदाचित आपण टिकून राहू शकतो. बरोबर. हो, इतक्या आपलं आज हिंदू धर्म आहे ना, त्याच्यात सुद्धा म्हणजे आपला जो सनातन धर्म टिकण्यासाठी अशा हे गोष्टी टिकल्या पाहिजेत. जशी नर्मदा परिक्रमा आहे, कावड यात्रा आहे, भले आपण त्याला म्हणतो पंढरपूरची यात्रा आहे, ह्यांनी धर्म जागृत राहतो. दर वर्षातून काहीतरी प्रोग्राम होत राहतो आणि लोक तिथे जुडून राहतात. एक मी थोडा विषयांतर करतो. आपल्या इथं फार महत्त्वाची गोष्ट सांगितली असते जी आपल्या आत्मविश्वासाशी संबंधित आहे. मला त्या विषयावर फारसा अभ्यास नाही, पण तरीही मी बोलेन की धर्मो रक्षती रक्षितः, तसंच देवो रक्षती रक्षितः. बरोबर आहे. तुम्ही जर त्याचं रक्षण केलं तर तो तुमचं रक्षण करणार आहे, कारण तो सर्वामुखी आहे, तो सगळ्यांकडे सामायिक आहे. बरोबर आहे. तुम्ही सगळेजण मिळून त्याच्याशी लढणार आहात आणि तुमचं रक्षण होणार. तसंच धर्माचं. बरोबर आहे. तुम्हीच जर ते पाळलं नाही तर त्याला काही घेणं देणं नाही. एक वेगळा धर्मपुरुष म्हणून जर म्हटलं तर त्याला काही घेणं देणं नाही. बरोबर आहे. या आणि जा. हो, ते तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार सारखंच आहे. हाही तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हाही त्यातलाच पार्ट आहे. आणि ह्या अनेक प्रश्नोत्तरातनं आणि पहिल्या 5-7 दिवसात जे आम्हाला अनुभव आले त्याच्यातनं हा विचाराचा उगम झाला की अरे आपण करतोय एक्सपिडिशन नसून मग तिचं मत्स्य परिक्रमा नामकरण नर्मदेतच झालं. बरोबर. सुरुवातीपासून आम्ही आमची मत्स्य परिक्रमा अशा भावान गेलोच नव्हतो. बरोबर. आमची नॅरेक्स 1991 ही नर्मदा राफ्टिंग एक्सपिडिशन या भावनेतनंच आम्ही करत होतो. बरोबर. पण हे अनेक संवाद आणि अनेक लोकांचा जो काय रिस्पॉन्स आम्हाला किंवा अगदी त्यांचा आदरातिथ्य जे मिळालं 8व्या दिवशी, आमच्या 22 दिवसातल्या 8व्या दिवशी आमची त्या परिक्रमेचा मत्स्य परिक्रमा, आणि ते इतक्या चपखल बसलं त्याला की जसा मासा प्रवाहातनं जातो तसे आम्ही प्रवाहातनं जातोय. आणि या परिक्रमेत मला वाचलेलं असं आठवतं की पूर्ण परिक्रमा, उड्डाण परिक्रमा, असे परिक्रमेचे अनेक जे काय प्रकार आहेत, हनुमान परिक्रमा आहे, तसं आम्ही एक त्याला एक नवीन आयाम जोडून देण्याचं काम केलं, मत्स्य परिक्रमा. आणि ऐकणाऱ्यालाही ते छान वाटतं, आम्हाला सांगायला छान वाटतं. आणि मत्स्य परिक्रमा हे नाव सर्वदूर होण्याला जी भारत भ्रमंती कारणीभूत होते, हे एक छान आजचं काय म्हणू आपण त्याला योग जुळून आला असं मी म्हणतो. अभय त्या प्रसंगाबद्दल सांगितलंच तरी झाले. 7व्या दिवशी आम्ही भटगाव नावाच्या ठिकाणी पोहोचलो. भटगाव कुब्जा नदी, कुब्जा संगमाच्या पुढे भटगाव आहे. तर तिथं आम्ही पोचलो आणि तिथनं दुसऱ्या दिवशी भटगावचा एक किस्सा फार सुंदर आहे. तर त्या देवळाचे फोटो काढत होतो आणि त्यातमध्ये म्हणजे देऊळ पाण्यात पडलेलं, आणि त्या पाण्यात पडलेल्या देवळामध्ये दुपारच्या वेळी बायकांना सकाळी बाहेर पडायला परवानगी. दुपारच्या वेळी त्या पडक्या देवळाच्या आतमध्ये जाऊन त्या आंघोळ करतात, कपडे धुतात. आणि त्या केसमध्ये आम्हाला स्विफ्टची घरटी दिसली. आम्ही राफ्ट पुन्हा तिथनं पुढे गेलो. आम्हाला तिथं ॲक्च्युअल थांबायचं होतं, त्यामुळे आम्ही निवांत होतो. आम्ही राफ्ट पुन्हा वळवून आणला आणि वळवून आणून जोवर त्याचा स्नॅप नीट येत नाही, स्लाइड्स होत्या त्या तरंगत होता. त्यामुळे तिथनं प्रवाह जोरात असायचा. त्यामुळे आम्ही पुन्हा वळायचो, तिथं यायचो, आणि असं 2-3 वेळा झालं. आणि ज्यावेळेला आम्ही ते सगळं झालं आणि आम्ही थांबणार होतो कारण तिथं, त्यामुळे आम्ही तिथं थांबलो. आणि मग ती दरड उंच आहे, त्याच्यामध्ये वाट जी आहे ती वाट तशी अरुंद आहे, त्यामुळे तो पाठीवरनं वर चढवायला लागणार 100 फूट. मातीचा भराव येतो सगळं.
आणि त्यामुळे तो अर्धवट त्यातली हवा काढायला लागते आणि मग तो दोघांनी पाठीवर घ्यायचा, एकाने वरनं खेचायचा, एकाने खालनं ढकलायचा, असे सगळे आमचे उद्योग चालू होते. दोघं जण तोंडाशी येऊन उभे राहिले त्या दर्डीच्या तोंडाशी. लुगाइयों की फोटो निकालते हो, आपकी यात्रा यही पूरी कर देते. झालं. म्हणजे ते आमच्या पार जीवाशी चालू होतं की लठईत काना एवढ्या लाठ्या घेतलेल्या लोक इथंच सोडवतो आता तुम्हाला. आणि मग त्याचा उपाय काय, मग मला वाटतं तुलाच पाठवला ना, तर तिथला महंत याचा अर्थ सरपंच. महंताचा अर्थ बाकी नाही काय, सरपंच. तो सरपंच म्हणजे पेशव्यांसारखा असा एक पाय वर असा बसणार, लोडाल टेकून, मागून एक जण वारा घालणार, कानापाशी 2 लठईत. म्हणजे त्यांनी ऑर्डर दिली की लोक पळणार, असं स्वरूप होतं. मध्य प्रदेशाचं रूप हे असं, म्हणजे अगदी पिक्चरमध्ये दाखवतात ते खोटं नाही. बरोबर. तर ते तिथं मग ह्यांनी तिथं जाऊन कैफियत मांडायची, नमस्कार वगैरे करायचं. आणि मग त्यांनी सांगितलं की नाही आमचं हेतू असं आहे, आम्ही असं करतोय आणि आम्ही ते तिथं पाहिलं म्हणून आम्हाला माहिती नाही आतमध्ये कोण आहे, आम्ही या भागात नव्हे वगैरे. ते आपल्या शब्दात मांडायचं की जेणेकरून त्याला ते पटेल. त्याला गोळमट माणूसच लागतो, म्हणजे बोलून लोकांना गंडवणार. ऑब्विसली हा नाही, हे त्यांनी व्यवस्थित पार पाडलं आणि त्याचा विश्वास बसला त्याच्यावर. आणि 2 गोष्टी झाल्या. म्हणजे मत्स्य परिक्रमा थोडं विषयांतर झालं आणि मग त्यांनी आम्हाला परवानगी दिली. तो म्हटलं इथं राहा. राफ्ट वगैरे वर घेतला, सपोर्ट टीम आम्हाला तिथं जॉईन झाली. इथं राहा म्हटल्यानंतर आमच्या मनात त्याच्याबद्दल मग विधा मनस्थिती होती की नाही, हा माणूस असा आहे, काही करू शकेल रात्री आपल्याला. हा एक्झॅक्टली. मग तो म्हणला नाही, इथनं अर्धा किलोमीटरवर अजून एक देऊळ आहे विष्णूचं, त्या ठिकाणी जाऊन. आम्ही तिथं गेलो, राफ्ट तिथं उचलून दिला. मग ते काय थोडाफार मेंटेनन्स राफ्टचा करायचा होता, ते चालू झालं. मीन व्हाईल आता त्या माणसाने मग तो एकटाच साधू होता तिथं, पुजारी साधू सगळं एकत्र. आणि त्या माणसाने मग तो मागं बागेत गेला होता, मग त्यांनी टोमॅटो वगैरे काढून दिले आम्हाला. सगळं आमचा जो काही थोडाफार शिदा होता तो आम्ही घेऊन सगळं आमचं चालू होतं. आम्ही तो म्हणलं चपला कुठं काढायच्या, त्याने तिथं बाहेर काढा म्हणून सांगितलं. आम्ही चपला बाहेर काढला, राफ्ट आतमध्ये आणला, पडवीत ठेवला. देवळाला मोठी पडवी आहे चारी बाजू, तिथं ठेवला. गावातली लोक आली, त्यांनी गावातल्या लोकांना हलकून दिलं. चुरा लोगे, जूते चुरा लोगे, भागो या असे सगळी लोक दिली हाकून, पोरं गेली निघून. आणि पाठोपाठ आम्ही आता सगळं करणार. मग आमचं सगळं चूल वगैरे पेटवायची आमचं काही नव्हतंच. तेवढ्यात एक जण डोक्यावर साधारण एक 2-2.5 फूट व्यासाचं एक ताट घेऊन आला, शेला पांघरले. आणि ते ताट घेऊन आल्यानंतर मला म्हणलं हा कोण माणूस आला आता नवीन. तर त्यांनी त्या महंताची परवानगी घेतली. तो खरंच जो महंत होता त्याची परवानगी घेतली. रगद म्हणून त्यांनी सांगितलं. तो आला आणि मग डायरेक्ट चूल मांडायच्या तयारीला लागला. अरे हे काय करतो, नाही म्हणला, हे महंतांनी पाठवलंय, त्या सरपंचांनी पाठवलंय. मग त्याला तो गिल्टी कॉन्शियस होता की आपल्याकडनं यांच्या बाबतीत असं घडलं, चुकीचं. मग त्यांनी नजराणा पाठवला. आणि त्या माणसाची बोलता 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 असं लक्षात आलं की हा माणूस वकील आहे, जो जेवण घेऊन आलाय. हा, तो जे डोक्यात ताट घेऊन आलाय तो वकील आहे. बरोबर. अरे भैया तुम क्यों आए फिर ऐसा. तो म्हणला मला ते त्याचं ओझं व्हायला लागतंय, याच्याबद्दल मला काही घेणं देणं नव्हतं. गेल्या 20 वर्षात मी शिकलेल्या माणसांशी बोललेलं नाहीये, म्हणून मी जबाबदारी स्वीकारली. मी तुम्हाला जेवण करून वाढतो, तुमच्याशी गप्पा मारतो. नाही तर मला गप्पा मारायला गेल्या 20 वर्षात कोणी मिळालं आणि शिकलेला माणूस नाहीच नाही. तर कशी परिस्थिती आहे तुम्ही बघा. तो एक किस्सा झाला. ते नाव मत्स्य परिक्रमा सांगतो. आणि तिथनं पुढं निघालो आम्ही. भटगाव सोडलं आणि संगाखेडा म्हणून त्याच्या पुढला मुक्काम होता, तिकडं आम्ही निघालो. दुपारी आमचं जेवण म्हणजे मी मध्ये त्याच्यात केलं की आम्ही पूर्ण महिनाभर नदीचंच पाणी प्यायलं. 15 फुटावरचा तळ स्वच्छ दिसत होता. मला वाटतं अजूनही ती परिस्थिती असं आहे. तसंच आहे, बऱ्याच ठिकाणी आहे. पाणी नदीचंच पिलो आम्ही, त्रास कोणताही झाला नाही. आणि दुपारचं जेवण आमचं आम्ही पोहे आमच्या बरोबर होते, मिल्क पावडरचा डबा होता, साखर होती. त्यामुळे जो त्या सगळ्या ओरिंगच्या त्या शिफ्टमधनं जो बाजूला बसलेला असेल एक माणूस, त्यांनी मग मध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मुठभर पोहे टाकायचे, साखर टाकायची 2 चमचे, मिल्क पावडर टाकायची, हलवायचं, थोड्या ठेवून द्यायचं. दूध पोहे होतात ते त्यांनी खायचं.
तो बसायचा मागं नेव्हिगेशनला, नेव्हिगेटर खायचा. हा हे झालं की या दोघांमधला जो पुन्हा रिकामा होईल त्यांनी खायचं. हे असं आमचं जेवण चालायचं. बरोबर. जेवणाचं सुद्धा रोटेशन होतं असं. किती तास तुम्ही चालवायच्यात राफ्ट कंटिन्यू? नाही एक- म्हणजे टोटल दिवसभरात टोटल किती चालू? दिवसभरात सण 8 ते 10 तास व्हायचे. बापरे. आणि काही वेळा ते शेड्यूल पुढे मागे व्हायचं कारण रस्ता येऊन मिळणारं लोकेशन गाठायला लागायचं. बरोबर त्यामुळे तसं व्हायचं. बरोबर. मग आता 8 ते 10 तासात हे लागेल त्याचं काय? उतरायचं ना खाली, हा म्हणजे किनाऱ्यावर यायचं. ते तिथं करावंच लागणार पाण्यात नाही. हो नाही ते कारण मात्र आम्ही पाळलं. हो कारण खूप वेळ 8 तास तुम्ही बसणार हो. होते. आणि शक्यतो तहान लागायचीच नाही हा. कारण सतत घाम तर अंगातनं हो जायचं, हो कंटिन्युअस ऍक्टिव्हिटी हो त्यामुळे फारशी लागायची. पण तरी बाहेर उतरायचं, सगळं फ्रेश व्हायचं, आतमध्ये बरोबर. यायचं परत. हा भाग होता. एक नियम होता की पाणी अनोळखी आहे, हो पाण्यात उतरायचं. मस्ती नाही. बरोबर. आणि ते स्ट्रिक्टली पाळायचं. बरोबर. गुडघ्याच्या वर पाण्यात जायचं. जायचं नाही. बरोबर आहे. हा एक भाग होता. हां, तो किस्सा सांगतो की आम्ही जाता जाता अशी भूक लागली तिकडकडून आणि शेजारनं एक जण शेळ्यांचा कळप होता बरं. आणि पिशव्या बांधलेल्या असतात कासेला. हा तो पिशवी असेल त्या शेळ्यांच्या कासेला पिशवी बांधतात जेणेकरून ते सड हे हो पिल्लांनी लुचू नये. हा एक भाग असता. तो सडाचं टोकं हा. वळू नयेत बरोबर. हा दुसरा भाग असतो. तर तशी ती पिशव्या बांधलेल्या होत्या शेळ्या. म्हणजे शेळ्या गाभण्याच्या असं गाभण म्हणण्याच्या त्यांना पिल्लं झालेली. बरोबर. आता बाकी कोणी शेळीचं दूध असं शक्यतो कोणी पित नाही, त्याला वास येतो वेगळा. मला ते चालतं. दादर डोंगरामध्ये मला काही खायला लागलं त्यामुळे तेही मला चान्सेस आहेत. बरोबर. त्याचाही खरवस वगैरे असं, त्यामुळे मला ते माहिती होतं. म्हटलं अरे आपण शेळीचं दूध पिऊ, त्याला घाण वास येतो, कशाला प्यायचं. थांबतात. भूक लागली ना, लागली. मी एक मग घेतो, पाऊण लिटरचे मग होते आमच्याजवळ. एक मग घेतो. नाही आवडलं कोणाला तर मी पिऊन टाकतो. बघू आपण म्हणून त्याला थांबवला. मी राफ कडेला लावला आणि त्याला म्हणलं मामा दूध मिळेगा? म्हणलं क्यों नाही. मग टनिक दे दो तो म्हणते. मग पुढे गेला तर त्यांनी ते फडकं सोडलं काढलेलं दूध पिळलं आणि मग भर दिलं. आम्ही तिचा राफ्ट असाच कडेला लावला होता. मी थोडं पिलं. आता बाकीच्यांना भूक लागल्यानंतर ते पिणारच ना, ते थोडंच वास बघणार किंवा चव बघणार आहे. त्यांनी पिलं, आवडलं. और मिलेगा. सगळ्यांचं पोटभर दूध पिऊन झालं. आता आमचं सगळ्यांचं एकदम जेवण झालं. आणि त्याच्यानंतर त्यांना विचारलं की इसके पैसे कितने हुए. पण पैसे आमच्याजवळ असायचे. बरोबर. पैसे कितने हुए. तर त्यांनी एक उत्तर दिलं, मूर्ती से हम पैसा नाही लेते. बरोबर. मग त्यावेळेस डोक्यात कल्पना, आपण जर मूर्ती आहोत तर आपण परिक्रमा करतोय. मग परिक्रमा पाण्यात न करतोय, पाण्यात न कोण जातात तर मासे. बरोबर. असं चलो मत्स्य परिक्रमा करेंगे इसे. बरोबर. थोडी डिप्लोमसी पण अतिशय छान त्याला एक परिमाण मिळालं असं. नंतर त्या गोष्टीचा उपयोग हे झाला. म्हणजे आम्ही मत्स्य परिक्रमा करतोय म्हणल्यानंतर त्याला एक स्वरूप प्राप्त आहे. स्टॅम्पिंग आलं त्याला. बरोबर. बरोबर. आणि तुम्ही पहिल्या दिवशी जिथून सुरू केलं समजा आता कुठपासून मंडलापासून तर मंडला पहिल्या दिवशी तुमचा 12-13 तास तुम्ही राफ्टिंग केलं का? किती पहिल्या दिवशी किती झालं राफ्टिंग? हां, पहिल्या दिवशी आम्हाला सकाळी 9 वाजता आम्ही सुरुवात केली आणि चिरई डोंगरी नावाचं एक तिथं ओसाड गेस्ट हाऊस होतं. ते ओसाड पडलं होतं पूर्णपणे. आणि झालं असं की आम्हाला ते जाताना दिशा ही सोकॉल्ड कळत होती. कंपासही होते आमच्याकडं. दिशा कळत होती पण दिशा आणि धरणाचा वेडावाकडा पसरलेला पसारा ह्याच्यामध्ये नेमकं दिशा समजतीये पण आपण नेमक्या कोणत्या बाजूनी जायला पाहिजे. कारण तिथं असं होतं की तुम्ही जर उशिरा सुरुवात केली, दुपारी 1 वाजता पाण्यात राफ्ट टाकला होता आपण. 1 वाजता जर सुरुवात केली आहे तर तुम्हाला उलटं वारं येतं. संध्याकाळी वारं उलटं असतं. त्यामुळे पहिल्या दिवशी आमचं ओव्हर गेलं. चिरफाळ मध्ये गाठ होती त्याला, त्याच्यावर ते चिरफाळलं. म्हणजे ते जे वल्ल होतं त्याचं जे लाकूड होतं त्या लाकडाला गाठ होती. लाकडाला मध्ये गाठ असेल तर तिथं ताकद लावताच येत नाही, तर तिथं तुटणार आहे. आता ती काळजी घेतली नव्हती किंवा आमच्या ते लक्षात आलं नव्हतं घेताना. लाकडी वल्ली घेतलेली हल्ली प्लॅस्टिकची असतात म्हणून म्हटलं. प्लॅस्टिकच्या वल्ल्यांचं काम वेगळं आहे, लाकडी वल्ल्यांचं काम वेगळं आहे. लाकडी वल्ल्यांचं काम हे ताकद लावण्यासाठी लाकडी वल्ल वापरतात. खरं तुम्हाला सांगायचं तर ताकद किती लागते फ्लॅट बेड राफ्ट खेचायला सुरुवातीला संथ पाण्यामध्ये, तर 2 माणसांनी
पूर्ण पुढं झुकायचं. हा मी बॉयन्सीला पाय लावायचे, हा. पूर्ण पुढं झुकायचं आणि पूर्ण आणि मागे. कचकचीत शिवी द्यायची आहे. बरोबर. आणि आणि मागे त्या शिवीत जी ताकद लागते त्या ताकदीने राग थोडासा हलतो. हलतो. हा आणि तो त्या- नीट हरणं या बरोबर. दोघांच्या कॉम्बिनेशन हा नाही तर असा वळायचा. हा आणि त्या याच्यामध्ये तो राग जरा हल्ला हा कोर्स होतो. की त्याचे एकदा त्याला मुवमेंट मिळाली की त्याच्यानंतर तुम्ही एक दोन वेळा अजून तसं बोललं माझं की थोडं मग ते रिदम मध्ये मोशन घेतो आणि मग तो रिदम पकडायचा. बरोबर. एवढी ताकद आणि त्या ह्याच्यामध्ये ते वल्ल वागतं. हा. कारण 2-2.5 इंच व्यासाचं वल्ल हे बेंड होतं त्याच्यात. बेंड होतं. एवढी पॉवर लावायला. एवढी ताकद लागते त्याला. बरोबर. थ्रस्ट प्रचंड असतो. हा ताकद त्यामुळे मानायला भरपूर मी आता तुम्हाला त्या ताकदीची बरोबर. कल्पना यावी हो, म्हणून मी हो, सांगितलं की बरोबर. शिवी द्यायची. त्या शिवी हो. परफेक्ट तशीच द्यायची. हो हो ती शिवी संपता संपता वल्ल मागं बरोबर. खेचलं गेलं पाहिजे. ते आपल्याकडे हे चढवतात ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, लॉकर्स Exactly. बिंकेचे Correct, correct. ते शिव्या देऊन देऊनच चढवतात. बरोबर. ते जे चढवतात ना आवाज देतात ना तर त्या त्या- रंगात सुद्धा घोषणा देतात तो त्याचा प्रकार आहे. त्या शिव्या त्यांच्या डोक्यात त्यावेळेला ज्याच्याबद्दल तिरस्कार असेल त्याला संबोधूनच दिलेले असतात. पण त्या देताना त्या तिरस्काराने ते ताकद लावली जाते. ताकद लावली जाते. हा महत्वाचा भाग आहे. बरोबर. तसंच आम्हीही करायचो. बरोबर. तर पहिल्या दिवशी तुमचा किती प्रवास झाला मग? पहिल्या दिवशी आमचा प्रवास कमी झाला. कारण फार तर 20-1 किलोमीटर आम्ही अंतर कापलं असेल. कारण बरोबर. दुपारी 1 वाजता चालू केलं पण रात्री 10 वाजता आम्ही बरोबर. ते चिरे डोंगरेमुळे होतं कसं की आमच्याजवळ ते टॉर्च होते आणि खरं सांगायचं तर ब्राईट लाईट हा. त्याला व्हाईट लाईट म्हणतात हा आणि वॉर्म लाईट हा याच्यामध्ये खूप फरक आहे. बरोबर. वॉर्म लाईटमध्ये डिटेल्स खूप दिसतात. हा. आणि मला अनुभव आहे की साधारण 10-12 किलोमीटर लांबनं तुम्ही इझिली सिग्नलिंग करू शकता हा. वॉर्म लाईटमध्ये. हा आणि साधा आपला एव्हरेजचा बनाना टॉर्च त्यावेळेला हा होता. बारीक हो 2 पेन्सिल सेलवर ते हो चालायचे. हो त्याच्यावर आमचं सिग्नलिंग चालू होतं आणि त्या बरं. सपोर्ट टीम रस्त्याने होती. हा त्या सपोर्ट टीम आम्ही पाण्यातनं सिग्नलिंग करत होतो. हा मग त्यांना आमचं लोकेशन कळतं बरोबर. राहतं की आम्ही इथनं सिग्नलिंग येतं याचं बरोबर. या डायरेक्शनला होतं. आता फक्त आपल्याला रस्ता आणि काठ या दोन्ही गोष्टीचा समन्वय लावायचा आहे. बरोबर. मग हे एकदम अंधार झाला. दाट अंधार होता आणि मग हे करता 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 त्या रेस्ट हाऊस पर्यंत येऊन पोहोचले. रस्ता हा. कारण रस्ता तिथे येत होता. डायरेक्शन हे म्हणल्यानंतर मेन रोड त्यांनी सोडला आणि ते रस्त्यापर्यंत याच्यापर्यंत आले. आणि ते तिथे येऊन थांबलेत म्हणल्यानंतर गाड्यांचा लाईट तिथे येऊन थांबलाय म्हणल्यानंतर तिकडे वळवणं बरोबर. हे आम्हाला शक्य होतं. बरोबर. आणि तोवर आमचं सिग्नलिंग चालू होतं. फक्त आता गोष्ट होती की जमिनीचा भाग पाण्यात किती आलाय, हा तिथं काटे आहेत का नाही. बरोबर. आणि ऍक्च्युअल तर रबर राफ्ट होतं. हो त्यामुळे एवढ्या सगळ्या गोष्टी बघून बरोबर. या ठिकाणी आम्ही रात्री आणि एक त्या ठिकाणी अडचणीचा पार्ट काय होता, ते धरणाचं पाणी असल्यामुळे ना काही झाडं पाण्याखाली गेली होती ना, त्यांचे बुंदे असे नुसते लागायचे. दिसत होते वर आणि ती झाडं नाहीशी झालेली वर, नुसते बुंदे तुटलेले आणि ते लागून येत राफ्टला ह्याची पण काळजी घेणं पहिल्या दिवशी भाग होतं. बरोबर. आणि अचानक हे सगळे अनुभव अंगावर येऊन कोसळल्यामुळे एक इंटरेस्टिंग गोष्ट मला आठवते की चिरे डोंगरीला स्टेट बँकेची आपण ब्रँच बघितली होती, आठवते का? ते गावामध्ये गावामध्ये पुढे गेल्यानंतर म्हणजे ते रेस्ट हाऊस पडकंच होतं जिथे आम्ही थांबलो होते. आणि नंतर जेव्हा गावात गेलो की तो भाग टाळण्यासाठी आणि बाकीच्या दुरुस्ती आणि हे वल्ल तुटलं त्याचं काम करण्यासाठी, तेव्हा गावात गेलो तेव्हा स्टेट बँकेची ब्रँच भेटली. म्हटलं पहिल्या इतक्या लांब येऊन सुद्धा ज्याने आम्हाला सपोर्ट केला ते इतक्या दूरपर्यंतच्या खेड्यात पोचले, त्याचं खरंच कौतुक वाटायला लागलं. बरोबर. तर पहिल्या दिवशी असं तुमचा 20-1 किलोमीटरचा प्रवास झाला आणि मग नंतर दररोज साधारण ॲव्हरेज किती किलोमीटरचा तुम्ही पाण्यातून प्रवास करता? हा सण 20 ते 55 हां 55 किलोमीटर पर्यंत मॅक्सिमम 55 म्हणजे 13 तास ज्यावेळेला आम्ही बोरिंग करत होतो. आणि आता तो जो टप्पा होता 13 तासाचा, तो टप्पा अगदी शेवटचा होता. म्हणजे खरं सांगायचं तर तापेस्तोर दमदर होतो, निवेस्तोर नाही, तसा तो प्रकार झाला. म्हणजे शेवटच्या ह्याच्यात भालोत ते भडोळ, भालोत ते भडोत नाही सॉरी भालोत ते चांदोद हा जो टप्पा आहे, हा टप्पा आम्ही मग ते टेप रेकॉर्डर लावून राफ्टमध्ये आईस बॉक्सवर टेप रेकॉर्डर ठेवायचा. मग ते अरुण दातेची गाणी वगैरे लावून चालू होतं. बरोबर. ते अगदी आज हृदय मग विषाद अशी काही ते गाणी लावायची आणि मग रस्ता कापायचा. असं करून तुम्ही गेले. Maximum. आता कारण प्रवासामध्ये 55 एवढं. तुमच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये असं कधी तुम्हाला जाणवलं की आता भरपूर आपल्याला भूक लागली, आता ते तुम्ही दुधाचं सांगितलं तसं, पहिलेच नव्हतं. हां, तसं तुम्हाला अशी कधी परिस्थिती आली की एखाद दिवस तुम्हाला
तुमच्याकडचं संपलंय आणि जेवायला मिळालं नाही किंवा तिथे उपाशी राहायला लागलं, असं कधी परिस्थिती आली का? असं भरपूर वेळा झालं. असं झालं, हा. पण फारसं म्हणजे आठवणीत असं फारसं नाहीये, कारण हे नेहमीच होतं. कारण बरोबर. आम्हाला मिळणार नाहीये किंवा कधीतरी एखादा सामोसा मिळतोय, बरोबर. खूप झालं आपण त्यासाठी. हा, दुपारचं जेवण मिळतंय ना आपल्याला, म्हणजे पोहे मिळत आहेत तेवढ्या, कारण एवढं तेवढी 8 तास वल्ली पण मारल्यानंतर संध्याकाळी ना आम्ही ज्या गावात पोहोचू हा. ना त्या गावातला कोण ना कोणतरी अप्रोच व्हायचा हा. किंवा चक्कर मारून आला तर कोण आलेत म्हणून ते उचलण्याचे आणि बरं. मग त्या गावचा सरपंच मुखिया काही ना हा. काहीतरी पाठवायचा, आम्हाला ती बरं. खिचडी का असेना. हा, पण आपला जो रॅपिडला आपण कॅप्साईज झालो होतो ना, त्याच्यानंतरचा काळ आमचा थोडा कठीण गेला. हम्म, कठीण म्हणजे आमच्याजवळ होतं सगळं हा, व्यवस्थित घेतलं. हम्म, हां, फक्त एकच बाकी ज्यावेळेला धरमरायपासून आम्ही, धरमराय हे शूलपाणेश्वराचं द्वार होतं, जसं हो. मी मगाशी सांगितलं तसं. हम्म, तर तिथनं जे पुढले 150 किलोमीटर अंतर आहे हम्म, कावडिया डॅमसाईटपर्यंत, बरोबर. त्या डॅमसाईटपर्यंत नदी 150 किलोमीटरमध्ये 350 फूट उतरते. हा, खाली. हम्म. मग तिथे याचा speed. याचा अर्थ हा, मी नकाशा अभ्यासल्यामुळे हो. मला नक्की कळत होतं हम्म, काय असणार आहे पुढे. स्पीडनी जाणार एकदम. एकदा नुसता स्पीड नाही, नेमकं अजून काय असू शकेल, कारण असं. शूलपाणेश्वराबद्दल बोलणारा कोणीच नाही. बरोबर. जे काठावरनं गेलेले हो. ते काठावरनं गेले ना, नदी म्हणजे अगदी दर्शन परिक्रमा जरी करत असते बरोबर. तरी असा माणूस भेटला नव्हता की जो नदीबद्दल बोलेल. बरोबर. आणि खाली काय नदीबद्दल नाही. बोलला हम्म, तरी त्याचं स्वरूप जाणून घ्यायची, हो. जिओग्राफिकली जाणून घ्यायची हो. त्याची इच्छा नसणार. आणि बरोबर. दुसरं म्हणजे तो त्याच्यावर भाष्यही करणार नाही, तो काठावरनं जाणार, त्याला काय Exactly. संबंध? ते होतं. आणि त्याच्यामुळे मग त्या नदीपात्राबद्दल फारसा अंदाज नव्हता, फक्त काही कयास होते की या ठिकाणी काय आहे. कारण त्या नकाशांमध्ये ते दिसत होतं. तर म्हणजे त्या ठिकाणी रॅपिड आहे, त्या ठिकाणी फ्लो आहे, त्या ठिकाणी पुळण आहे, नदीच्या पात्राला वळण आहे, पुळणीला वळसा घालून पाणी 2 पुळणींमधनं वाहतंय. इतका डिटेल मॅप होता तो. आणि बरोबर. मजा म्हणजे हे मॅप इंग्रजांनी काढलेले आहेत, बापरे. वीस टोमाईल, आणि ते आम्ही रिफर केलं. अजून एक सांगायचं म्हणजे हा, त्या काळात ते मॅप काढले, नकाशे काढले इंग्रजांनी, मॅन्युअली काढलेले आहेत बरं. सगळे. हाताने. सर्वे लावून हाताने नकाशे काढलेले. तर त्या नकाशामध्ये जो कार ट्रॅक आहे, म्हणजे बैलगाडीचा रस्ता आहे. तर आता ही जी गोष्ट सांगतोय, ही गोष्ट ही 1991 पर्यंत सांगतोय. म्हणजे या आत्ताच्या काळाशी त्याचा संबंध लावायचं काही कारण नाही. हो. परिस्थिती खूप बदललेली असणार बदललेली आहे. असेल. म्हणजे चांगल्यापैकी हायवे गेलेले, बरोबर. त्यामुळे हो. तो प्रश्नच नाही आता. पण 91 पर्यंत ते बैलगाडीचे रस्ते, त्या नकाशामध्ये जे होते ते बैलगाडीचेच रस्ते होते. 35 साली ज्या नकाशे काढले होते त्या, तेवढं डिटेलिंग त्यांनी जे केलं. नाही, पण ते डिटेलिंग जे 35 सालचे बैलगाडीचे रस्ते होते ना, ते 91 साली पण बैलगाडीचेच रस्ते होते. याचा अर्थ मधल्या काळात आपण काहीच केलं नाही, केलेलं आता नाही. तो दुसरा अर्थ आहे. आणि त्याच्यात डेव्हलपमेंट झाली नाही, म्हणजे तिथे नाही झाली, तेवढं. नाही झाली. 35 वर्षापर्यंत हा, तेच त्यामुळे नकाशे आम्हाला- चालले. आमच्या सपोर्ट टीमला त्याच रस्त्यावरून प्रवास करावा लागला. बरोबर. आणि आणि कल्पना अशी होती की सुधारणा झाली असेल. हा. तर ते काहीच नव्हते तिथे. आणि आम्हाला त्या नकाशांवर विश्वास ठेवता. बरोबर. ते पण एक फायदा सगळ्यात झाला. महत्वाची म्हणजे आम्हाला फायदा तो झाला की त्या नकाशांवर आम्हाला विश्वास बरोबर. ठेवता. त्यामुळे तुम्ही डिटेल जास्त टेन्शन हा, नव्हतं पण की हे त्या नकाशे ठिकाणी बरोबर. तुम्हाला त्रास होणार आहे. आता उदाहरणार्थ भडगावचा जो उल्लेख करायचा झाला, तर भडगावला अलीकडे कुब्जा नदीचं पात्र आहे. हा, तर तिथपर्यंत त्यांनी त्या गाड्या, मग ते कुठं चिखलामध्ये बाबरीचे फाटे टाकलेले आहेत. हा, मग त्याच्यावरनं ती गाडी एकाने चालू करायची, ती गाडी ढकलत, दुसऱ्याने मागणं ढकलत आणायची, त्या फाट्यांवरनं चिखलातनं आणायची. हे सगळं करून मध्ये नदी आडवी आली. तर बरोबर. भडगावला तर आम्ही पोहोचणार होतो, बरं. किंबहुना पोहोचलो होतो. हा. इथं नदीच्या पात्रात चक्रा मारत हा, होतो. हे थोडे उशीर आले, तासभर उशीर बरोबर. आले. पण त्यांना उशिरा व्हायचं कारण म्हणजे तिथपर्यंत रस्ताच नाहीये. बरोबर. पायवाट्यांनी तर गाड्या घातल्या, हा. सरातनं गाड्या घातल्या, सगळं झालं. पण मध्ये नदी आहे. चिखलातनं गाड्या घातल्या, हा. मध्ये फाटे टाकून त्याच्यावरनं गाड्या पार केल्या. पण आता मध्ये नदीचं तर करणार काय? हा. नदीचं पात्र बऱ्यापैकी रुंद आहे, हा. ऑलमोस्ट 150 फूट रुंद होतं. हा, मोटरसायकल ठीक आहे, नदीला खोली किती, एक जण हा. चालत जाऊन आला, ठीक आहे, हा. गुडघे इतकीच खोली आहे. मोटरसायकल चालू करून थोडी रेस हा. करून पलीकडे सायलेन्सर मध्ये पाणी नाही जाऊ दिलं की बरं. जाईल ती. जाईल गाडी. मोटरसायकल नाही तर स्कूटर कशी आणणार? बरोबर. तर तिथपर्यंत आला म्हणजे सगळा ओहापोह चालू होता. गाड्या चिखलाने भरल्या होत्या सगळ्या, तोवर ते चिखलातनं आणल्यामुळे. तर एक माणूस तिथं होता, तर अनेकांना विचारतोय, प्रत्येकजण नाही म्हणून सांगतोय की नाही, भडगावपर्यंत गाडीच जाणार नाही, रस्ताच नाहीये. बरोबर. इथनं तिथं जायला रस्ता नाही, तिथनं पुढं असेल.
प्रत्येकजण नाही सांगत होता. त्यातला एक माणूस जो आहे तो त्या माणसाने एकंदर मला गाडीभोवती चक्कर मारली. तो म्हणला वैसे तो गाडी नाही जा सकती, लेकिन गाडी की हालत देख के तो आप जा सकते. इतक्या अशा तर तुम्ही आलाय. इतक्या एक्स्ट्रीम कंडिशन मधून ते गाड्या चालवत होते. आणि मग सगळ्यात शेवटी त्यांनी स्कूटरच उचलून आणली ती चक्कर. तिघांनी ती उचलली स्कूटर, नदी पलीकडे आणली, ठेवली. बडगावला आम्हाला टीम भेटली. हे असं ते चालू होतं. बरोबर. आणि शूलपाणेश्वरचा कॉन्फिडन्स दिला त्यांच्याबद्दलची एक छान कहाणी. आम्ही मध्ये मंडलेश्वरच्या आधी सुलगाव म्हणून एक, त्याच्या आधी आम्ही नदीच्या पात्रातच एका दगडावर मुक्काम केला होता. त्याला सपोर्ट टीम भेटलीच नव्हती. सपोर्ट टीम सुलगावला होती मुक्कामाला. आणि कोणाकोणी काही संबंधच नाही कोण व्हायचा. त्यामुळे आम्हाला हे माहिती होतं की आपल्या प्लॅनप्रमाणे आपण सुलगाव मुक्कामी आज असायला पाहिजे होतं. बरोबर. पण आपल्याला संध्याकाळी एवढी झालेली आहे की आता याच्या पुढं गाडी काढायची नाही, त्यामुळे राफ्ट काढायचा नाही. त्यामुळे आम्ही अलीकडे पात्रात एक दगड बघितला जो त्यातल्या त्यात सुरक्षित वाटला. त्याच्यावरही काही यांनी यंत्र वगैरे काढली होती. तिथं जे सकाळी बसतात साधारण त्यांनी यंत्र वगैरे काढली होती. म्हणून ते ठिकाण अवॉइड केलं. असं यांनी मगाशी सांगितलं. तेवढं ठिकाण अवॉइड केलं. दुसऱ्या बाजूला गेलो दगडाच्या. आणि मग तो राफ्ट आम्ही त्या लवाळ्यात बेट होते त्यांना तो आतमध्ये देऊन दगडाला बांधून टाकला. आता एवढ्या आतमध्ये राफ्ट पळवण्यासाठी कोणी येणार? चिखलात उचलून जमिनीवर पळवता येणार नाही, नदीत तर नाहीच, कारण तो चालवता यायला पाहिजे. वर आम्ही मुक्काम केला. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही निघालो त्यावेळेला आम्हाला किनाऱ्यावरनं ते सुलगाव आलं. म्हणजे नकाशात दिसत होतं. म्हणजे ते गाव जवळचं म्हणजे सुलगाव. आणि अर्थात अजून एक गावं कशी ओळखली हा एक तुम्हाला प्रश्न पडणं साहजिक. मध्य प्रदेशामध्ये तशी गावं नदीकाठाला असणं तसं फार तुरळक आहे. आम्ही फारसं नाही. म्हणजे एखादी वस्ती दिसली की एकदा थांबायचं. मग ते कोणतं गाव आहे मग ते सांगायचं. नाही वो दिख रहा है वो वही आहे, सुलगाव वही आहे. ही ओळखायची कोण. पण त्या दगडापासून सुलगाव एकमेव गाव आम्हाला दिसत होतं. उजव्या किनाऱ्याला दिसतंय, नकाशात उजव्या किनाऱ्याला दिसतंय आपल्या डायरेक्शन, म्हणजे उत्तरेला नाही. तर ते सुलगाव आहे. आणि तिथनं मग किनाऱ्यावरनं हात वगैरे आले, हाका आल्या. तिथं राफ्ट लावला. राफ्ट लावल्यानंतर मग आम्ही उतरलो राफ्टमधनं. राफ्टमधनं उतरल्यानंतर गावातली पोरं होय म्हणून पुढं आली नेहमीप्रमाणे. तर तिथला एक साधू होता. त्या साधून सगळ्यांना हाकलून दिलं. तुम्ही नाही हात लावायचं. त्यांना म्हटलं तुम्ही कशाला हात लावत? नाही म्हणला मी येणार, तुम्ही नका उचलू, राफ्ट मी उचलणार. म्हटलं तुम्हाला एकट्याला नाही जावं. ठीक आहे तुम्ही या मदतीला, पण राफ्ट मी डोक्यावर घेणार. त्यांनी येऊन आतमध्ये ठेवला. ओळख झाली. तर त्या माणसाचं नाव पन्नालाल पांडे. आणि फैजाबाद जे आहे अयोध्येजवळ, त्या फैजाबादमधला क्लास 1 ऑफिसर. त्याच्या आजीने त्याला सांगितलं परिक्रमा. अजूनही तिथं मोठ्या माणसाच्या शब्दाला तसा मान देतात. ती पद्धत अजूनही तिथं आहे. तर त्याच्या आजीने त्याला सांगितलं की तू परिक्रमा कर. म्हणून लीजवर निघाला. सुट्टी घेतली म्हणजे थोडक्यात. बरोबर. परिक्रमाला किती वेळ लागतो हे त्यालाही माहीत नव्हतं. त्यांनी काही ठराविक सुट्टी म्हणजे अर्ध पगारी का काय म्हणतात, क्लास 1 ऑफिसर होता. अर्थात त्यांनी लीजवर तो सुट्टी घेऊन तो निघाला आणि तो परिक्रमा करत होता. अर्थात जेव्हा एक मानसिक एक ठराविक लेवल असलेला माणूस ज्यावेळेला परिक्रमा करतो आणि त्यातनं क्लास 1 ऑफिसर, बरोबर, त्या लोकांशी इंटरॅक्ट कसं व्हायचं, बरोबर, त्यांच्याकडनं नेमकं काय घ्यायचं, त्यांच्याशी बोलायचं कसं, किंवा ते बोलतायत त्यातलं काय स्वीकारायचं, बरोबर, थोडक्यात अष्टावधानी असतो. हे त्याला माहिती असतं आणि त्यातनं परिक्रमा करणार. बाकीची लोक मला माहिती आहेत की अनेक लोक अशी आहेत की जी अष्टावधानी आहेत पण रावणही आहेत. तर मग त्याची पद्धत थोडी वेगळी होती. मग तो लोक समजून घेत होता. त्यामुळे मग त्यावेळेला असं लक्षात आलं की नाही, याच्याशी बोलताना आपल्याला जसं सुखदेव स्वामींकडनं आम्ही एक ठराविक भाग समजून घेतला होता, त्याही गप्पा झाल्या त्यांच्याशी. आणि मग तसं यांच्याकडनं संवाद साधता येईल. मग त्यांच्याशी संवाद साधत होतो. त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं तोवर आमच्या मनात, कारण याच्या पुढले फार थोडे मुक्काम राहिले होते शूलपाणेश्वरपर्यंत. म्हणजे त्याच्यानंतर आम्ही जाणार ते मंडलेश्वर. मंडलेश्वर नंतर महेश्वरला आम्ही थांबणारच नाही. त्याच्या पुढला मुक्काम आहे खालघाट. खालघाट नंतर राजघाट, आणि राजघाट नंतर आम्ही उतरतोच होत तिथं शूलपाणेश्वरमध्ये. आता ह्या मधल्या ह्याच्यामध्ये आम्ही आत्ता जर निर्णय घेतला नाही तर एक तर ते स्किप करू, म्हणजे विल मिस दॅट ग्लोरी.
असं थोडक्यात. म्हणजे त्यावेळेला आम्हाला ग्लोरी वगैरे माहीत नव्हतं, आमच्या मनात भीतीचीच भावना होती. एक तर ते टाळून पलीकडनं जाऊ आणि डॅम साईडपासून पुन्हा चालू करू, बरोबर. आमची साधारण कल्पना होती. मी दोन्ही ऑप्शन ओपन ठेवली होती. आता हा कॉन्फिडन्स देणारा जो माणूस होता तो हा पन्नालाल पांडे होता. आणि त्याने त्यांनी ऑर्डर माझी, आणि तो माणूस असा होता की 2 दिवस त्या गावात होता. आम्ही जायच्या आधी 2 दिवस होता त्या गावात. त्यांनी कमांड मिळवली होती 2 दिवसामध्ये. 2 दिवसामध्ये त्या संपूर्ण गावावर कमांड मिळवली होती. आणि नुसतं तेवढंच नाही, तर आमचं जे जेवण त्यांनी स्वतः करून जेवायला वाढलं. जगरं केली, डाळ भात, भात नव्हता पण जगरं आणि वरण, ही सगळी जगरं त्यांनी स्वतः भाजली. बरोबर. वरीचे तांदूळ म्हणजे जगरं म्हणजे? नाही, जगरं म्हणजे मकईचा आटा आणि आपला नॉर्मल आटा असं मिक्सचर असतं. आणि मग ते त्याचे गोळे करतात असे, आणि ते शेण्यांमध्ये भाजतात. ओके. दाल बाटी सारखं. दाल बाटी सगळं बस तसा प्रकार त्याला जगरं म्हणतात. शेण्यांमध्ये भाजतात. ते थोडं चपटं असतं फक्त एवढंच. पण त्याच्यामध्ये ऍक्च्युअल त्या जगरांमध्ये तूप घालून फार सुंदर लागतं. तूप घालायचं आणि ते ते वरणाबरोबर खायचं. तर तशी जगरं त्यांनी पण स्वतः बनवली. यातलं कोणची गोष्ट, त्याच्याबरोबर एक आपण असिस्टन्स, सहाय्यक, म्हणजे तो हा गुरु आणि तो चेला असं होतं. म्हणजे सहाय्यक म्हातारा होता त्याच्याबरोबर. तर ह्याचं एकंदर ज्ञान, शिक्षण या सगळ्या त्यांनी त्याला ॲक्सेप्ट केलं होता. तो गुरु आहे आणि तो सांगेल ते काम करायचं. त्यामुळे तर त्यांनी म्हणलं हा शेण्या घेऊन ये, की तो शेण्या घेऊन ये. पण स्वयंपाक मात्र यांनी केला. तो म्हणला मी करून तुम्हाला जेवायला घालणार, मी काहीही बोलायचं नाही. आणि जेव्हा आम्हाला कळलं की हा क्लास 1 ऑफिसर आहे, तेव्हा अर्थात आमचं आपोआप एक एखाद्या माणसाला ॲक्सेप्ट करण्याची जी मानसिकता असते ती मानसिकता आमच्यात निर्माण होते. त्यामुळे त्यांनी त्यावेळेला ऑर्डर दिली की तुम्ही शूलपाणेश्वरमधनं जा, प्रयत्न जर योग्य केले तर त्यातनं सहज पार व्हाल. बरोबर. आता त्यांनी त्या जंगलाबद्दल सांगितलं थोडंफार. तेव्हा ते मंदिर पाण्यात गेलेलं होतं शूलपाणेश्वराचं? नाही, तेव्हा होतं डॅम साईट जस्ट चालू झाली. आम्ही त्या डॅम साईटवर झोपलो होतो, भिंतीवर झोपलो. निम्मा बांध बांधून झाला होता. उरलेल्या भागात नदी पुढे जात करून दिला होता. मध्ये जे मला मध्ये छोटी छोटी पाणी अडवायला काही टप्प्याटप्प्याने अडवून जातात पाणी. धरणाचं काम पुढं चालू होतं. एका जॅपनीज कंपनीला मिळालं, जाऊ बाकी या गोष्टी. आणि त्यामुळे त्याच्या आधी छोटी छोटी धरणं बांधतात. तर त्या ज्या रिटेनिंग वॉल्स असतात त्या वॉलवर आमचा मुक्काम झाला. धरणाचं काम ऍक्च्युअली पुढं होतं थोडं. अशा वॉलमध्ये आल्यावर तुम्हाला राफ्ट उचलून तिकडे टाकून परत तसं करावंच लागलं. मग आता तिथनं तेव्हा बॅलन्स ठेवून उतरायचं त्याच्यावर. एक छोट्या बंधाऱ्यावर आम्ही गेलो पलीकडे, पण ह्या धरणाच्या बांधावर आम्हाला उचलूनच नाही आलं. ते तर काम चालू होतं ना सगळं. त्याच्यावर मोटरसायकल आले त्या भिंतीवर. बरोबर. एवढी मोठी भिंत आहे, रुंद भिंत आहे अगदी. पुरी नव्हती, निम्म्या अंतरापर्यंत. प्रवाहापासून तेवढंच पाणी अडवतात. पुढं त्या धरणाच्या बांधकामाला जेवढं त्रास होणार नाही त्यात पाया टाका, संपूर्ण सिमेंट होताना तेवढं ते पाणी अडवणार आणि बाजूने डायव्हर्ट करणार. ते बरोबर ते असतंच. त्या भिंतीवर आमचा मुक्काम झाला. बरोबर. पण यांनी सांगितलं की तुम्ही त्यातनं जा, प्रयत्न जर योग्य केले तर व्यवस्थित झालं. बरोबर. हे तर तेवढंच खरं होतं. हे तर कोणालाही माहिती आहे, सत्य येते. पण त्यातनं तुम्ही जा, यू विल गेट सम एक्सपिरियन्स. आणि मला वाटतं की मगाशी जसं म्हणलं की हेल्युसिनेशन्स याच्यामध्ये अश्वत्थाम्याचा उल्लेख केला. तर आय थिंक की तो आम्हाला भेटलेला अश्वत्थामा नाही भेटला, पण ती परिस्थिती जी आहे, जी कविता मी तुम्हाला ऐकवली, बरोबर, ती परिस्थिती तिथं दिसली. आणि हे अनेकांना दिसले. म्हणजे अनेक गोनी दांडेकरांची मी पुस्तकं वाचली, स्मरणगाथा वगैरे, कुणायकाची भ्रमणगाथा आहे, या पुस्तकांमध्येही त्यांनी काही वर्णन केलेली आहेत. ती परिस्थिती खरंच तशी आहे. आणि याला कारण अनेक गोष्टी आहेत. त्यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे तिथं असलेलं बनियांचं जाळं सगळ्यात महत्वाचा भाग तो. म्हणजे ठीक आहे की आपल्या धर्मामध्ये सुरुवातीला कसं म्हणजे सोसायटी कशी बनत जाते, सोसायटी आणि सिस्टीम्स या बनत जातात. सुरुवातीला एक तत्वज्ञान असतं, मग त्या तत्वज्ञानाचा फायदा करून घेण्यासाठी काही सिस्टीम्स बनत जातात किंवा काही कम्युनिटी निर्माण होतात. त्यातली ही एक बनिया कम्युनिटी.
प्रत्यक्षात त्या याच्यात म्हणजे तुम्ही निर्मोही असावं, अनवाणी परिक्रमा करावी, एक वस्त्र एक भुक्त असावं, एक पात्री असावं, आणि जाणाऱ्या लोकांनी आता त्यांच्या मग पुन्हा त्या काय त्यांच्या आपापसातल्या रचना काय अंडरस्टँडिंग्स बदलत गेली ती गोष्ट वेगळी, की आपल्या धार्मिक बैठकीला कुठेही धक्का न लावता त्या गोष्टी ते करतात ना. बरोबर. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आतमध्ये समजा दक्षिण किनाऱ्याने माणूस चाललाय, हा तर दक्षिण किनाऱ्यावरचा माणूस त्याला लुटत नाही कधी, हा कारण त्याचा तो पाहुणा असतो. बरोबर. याचं कारण तो मूर्ती आहे, हा हा मामा आहे, बरोबर. तो त्याला लुटत नाही, तो त्याचा पाहुणचार करतो. बरोबर. जशा परिस्थितीत असेल तशा परिस्थितीत म्हणजे अगदी दोघांच्या अंगावर एकच फडकं जरी असेल तरी बायको अंधारात जाते, पुरुष ते फडकं घालून येतो, ह्याला नमस्कार करतो, नंतर हा आतमध्ये जातो, तो अंधारात जातो, बायको ते फडकं नेसून येते आणि तो त्याला नमस्कार करतो. एवढं अशा अनेक गोष्टी त्या पन्नालाल पांड्यांनी सुद्धा सांगितल्या. याच्यामध्ये मकईची एकच रोटी आहे, काय खाणार, आपण तिघात एक खाऊ, त्याच्यामध्ये मी तुमच्या समोर बसेन, बायको आतमध्ये असणार, ती तिचं ते खाईल, तेवढंच मिळेल. पण दुसऱ्या दिवशी त्याने अजून एक सांगितलेली गोष्ट, की दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला मी त्याच्याकडनं निघालो, माझ्या अंगावर शाल होती. त्यांनी दिली तुम्हाला? नाही शाल होतीच, मी आतमध्ये तुमच्याकडे. हा त्या झोपडीत शिरताना माझ्या अंगावर शाल होती, म्हणजे धोतर आणि शाल एवढं माझ्याजवळ होतं. त्यांनी त्या दिवशी तर पाहुणचार केला, मी तिथं झोपलो, पण दुसऱ्या दिवशी निघाल्यानंतर मी ती वेस ओलांडली त्याची, तो धनुष्यबाण घेऊन माझ्या समोर उभा राहिला आणि म्हणलं ही पद्धत नाहीये. तो म्हणला मी जर आज ती शाल ती माझ्या खूप कामाची, कारण आमच्या दोघांच्या अंगावर एकच फडकं आहे. बरोबर. आज जर मी ते नेसलं तर बायको नागडी राहते, बायकोने नेसलं तर मी नागडा राहतो, त्यामुळे एकच माणूस बाहेर पडू. बरोबर. आज जर मी हे घेतलं नाही तर ते दुसरं कोणतरी घेणार आहे. बरोबर. मी तुम्हाला विनंती करतो की ते मला द्या. बरोबर. हा त्याचा अनुभव त्यांनी मला सांगितला. म्हणजे तिथं गरिबी आहे एवढी, किंवा अगदी तुम्हाला भूकच लागली तर काय गोल दगड बघायचा, त्याच्यावर पोटावर पडून राहायचं, भूक निघते, पाणी प्यायचं पोटावर पडून राहायचं, मग भूक लागत नाही ते दुसऱ्या दिवशीपर्यंत. हे भूक कुठपर्यंत लागत नाही तर तुम्ही तिथनं उठेपर्यंत, उठल्यानंतर भुकेची जाणीव येणारच आहे तुम्हाला. अश्वत्थाम्याला तुम्ही कितीही तेल दिलं, जखम भरणार नाहीये. बरोबर. हा जो शालीचा अनुभव आहे तो त्या पांडे सरांचा आहे. पांडे सर आम्हाला अनुभव आला. हा आता आम्ही जेव्हा पहिल्यांदा आतमध्ये गेलो, पहिला जो मुक्काम कुष्टा म्हणून गावात गेला, त्या कुष्टा गावामध्ये वर चढून गेलो. तर पहिल्यांदा ते कुष्टा गाव म्हणजे त्याचं प्रवेशद्वार, आणि तिथं आतमध्ये जाणारा, कारण पुढे डॅम होत होता त्यामुळे जाणाऱ्याने एंट्री करायची, रजिस्टर. आम्ही तर श्रीमंत, गर्भ श्रीमंत माणसं सगळी, कारण त्यांच्या दृष्टीने आमच्याकडे अमाप पैसा, बरोबर, कित्येक पिढ्या पुरेला एवढा पैसा. 500च्या नोटा. तो 500च्या नोटेचा अजून एक किस्सा आहे, तो किस्सा आधी सांगतो. मध्ये आम्हाला एका ठिकाणी सगळं जेव्हा तुटलं ओस, आणि त्यावेळेला आम्हाला मध्ये होशंगाबादला जाऊन ते सगळं व्यवस्थित करावं लागलं. मग पुन्हा दुरुस्ती करायची, रोलॅक तुटली, त्याची अटॅचमेंट तुटली राफ्टची, मग पुन्हा नवीन अटॅचमेंट तयार करून घेतली, ती बसवली राफ्टवर, आणि मग पुढे आमची एक्सपेडिशन चालू. ही तुटली एका फॉरेस्ट ऑफिसरने मदत केली. पुरावी मोठे ब्रह्मांड घातला झाला. पुरावी फॉरेस्ट ऑफिसर होता, त्यांनी त्या सॉमिल मध्ये आम्हाला नेलं, त्या फळ्या कापून दिल्या, आम्ही जुजबी पेडल तयार केली. बरोबर. हा भाग अजून वेगळा. 500 तर आम्हाला मध्ये बसने प्रवास करायचा, तर त्याच्यासाठी आम्ही राफ्ट बसवर टाकला, आणि आता तिकीट काढायचं, चौघांचं तिकीट 16 रुपये तिकीट, 16 म्हणजे 5 जण होतो आपण, एक जण हा सपोर्ट टीम मधला आला होता. 16 रुपये तिकीट, 16 झाले किती 80. त्याचं 500ची नोट अशी कोरी नोट काढली, कंडक्टरच्या हातात ठेवली, तो बघतच नाही त्यांनी ती नोट घेतली, त्यांनी द्यायला किती पाहिजे, 420 रुपये परत द्यायला पाहिजे. त्यांनी पैसे परत दिले, सगळेच पैसे परत दिले, पण नोट त्याच्याकडे नव्हती. त्याच्यानंतर ऑलमोस्ट ती नोट तासभर बसमध्ये फिरत होती. 500ची नोट कशी असते, बस मधला प्रत्येक जण ती नोट तपासून पाहत होता, फिरत बघत होता हातात घेऊन, 500ची नोट कशी असते. आणि मजा म्हणजे 500ची नोट ढापायचंही डेअरिंग कोणाचं नव्हतं, कारण दुसऱ्या दिवशी त्या 500च्या नोटेसाठी मुर्दा पडला असता.
त्यामुळे ती इमाने इतबारी बस नोट कंडक्टरकडे परत आली. त्याच्या आधीच त्यांनी आम्हाला पैसे देऊन मोकळा केला. बरं. म्हणजे एवढी परिस्थिती होती त्या गावांमध्ये त्या काळी. आहे अजून आता माहित नाही, पण त्यावेळेला 91 पर्यंत तशी होती. हा एक किस्सा त्या गरिबीचा. दुसरा आम्ही जेव्हा कुष्ट्याला गेलो, त्या कुष्ट्याला वर गेल्यानंतर तो सरकारी चौकीदार होता, तो एकदम पैलवान होता. फासाळ्या दिसत होत्या, लंगोटी लावलेली, त्याच्यावर सुद्धा खाकी शर्ट होता अंगात, तोही फाटला, त्यालाही भूक होती. आणि आम्ही गेल्यानंतर त्याला आता सरकारी चौकीदार म्हणल्यानंतर ताठा पाहिजे. त्याचे रजिस्टर पुढे केलं, पण गाडीला रिफिल बांधलेली, त्याचं पेन, सही करा इथं, तुमची एंट्री करा, सही करा. आम्ही एंट्री झाली, सही झाली. बरं, आमच्या अंगात खाकी शर्ट होता आणि स्पेशली आम्ही घेतले होते अशासाठी की त्या खाकी शर्टचा आम्हाला दसांत म्हणजे जर सुलपाणेश्वरामध्ये गेलोच तर त्या खाकी शर्टचा उपयोग आम्ही सरकारी माणसं समजलं तर समजलं, असं किमान दाखवतात तरी. बरोबर. आपण एखादं मांजरवर केस फुलवून दाखवतं मी किती मोठं आहे, बरोबर, तसा आम्हाला त्याचा उपयोग होईल अशी ती कल्पना. म्हणून ते आम्ही खाकी ते वुलनचे ड्रेस जुन्या बाजारातून विकत घेतलं, ते आम्ही सगळ्यांनी अंगात घातलं. त्याचा फायदाही झाला आम्हाला, पण त्याच्याही अंगात तसाच होता. त्यांनी तो ताठा सुरुवातीला दाखवला आणि ज्यावेळेला आम्ही सह्या वगैरे केल्या, एंट्री केली, सह्या केल्या, त्यावेळेला एकदम तो ताठा उतरला. झालं आता काम, आता त्याला कोण किंमत देणार. पण त्याहीपेक्षा त्याची गरज मोठी होती. पण तो बारीक झालेला, तो म्हणला साब कुछ दवा आहे का, काय झालं तुला. त्यावेळेला मग आपला आवाज थोडा वर जातो, काय झालं. तो म्हणलं पोट भयंकर दुखतं. आता त्याच्याकडे एकंदर बघितल्यानंतर दोनच शक्य. नॉर्मली आदिवासींना होतात ते कोलायटिस, पोटाचे जे आजार असतात ते ॲमिबियासिस, कोलायटिस हे मॅक्सिमम होतात. मग त्याला सांगायचं बाबा मध खा, मध पाणी पी सकाळी वगैरे हे असं. पण आता या ठिकाणी तसंही नाही, काही असेल नसेल माहीत नाही. आणि याची ही आणि सगळ्यांची थोडीफार परिस्थिती अशीच होती. श्रीमंत कोणी नव्हतं त्यात, कारण थोड्याफार परिस्थिती असेच. तर तो एकदम असा काकुळतीला काही औषध वगैरे का, तर त्यावेळेला आमच्याकडं एक चायनीज हे होतं, लिक्विड होतं, एवढीशीच डबी होती बारीक. आणि आम्हाला सांगितलं होतं जर काही झालं तर त्यातला एक थेंब पाण्यात टाकायचा, म्हणजे स्पेशली पोटाशी संबंधित काही जर असेल किंवा ताप वगैरे आला तर पाण्यात एक थेंब टाकायचा, थोडी साखर टाकायची, ते पाणी ग्लासभर पाणी प्यायचं. एका ग्लासात एक थेंब कॉन्सन्ट्रेट होतं. तर ती एवढीशीच ती डबी होती. तर काय करायचं, तर मग त्याला ती डबी दिली आणि त्याला सांगितलं बाबा रे तुला जालिम औषध देतं, ते एक ग्लास पाणी, एक पेला पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक थेंब टाकायचा, चमचाभर साखर टाकायची, ते पाणी प्यायचं. हे एवढं त्याला सांगितलं. त्याने आपलं मान हलवली, तो बिचारा मागं गेला आणि तेवढ्यात एक रताळीवाला आला, डोक्यावर पोतं घेऊन तो आला त्या गावामध्ये. आणि तो आल्यानंतर सगळी लोक त्याच्याभोवती जमा झाली विकत घ्यायला. आणि 25 किलो तसं पोतं होतं ते जमा झाल्यानंतर आईला म्हटलं आता आपण, म्हणजे आम्हाला मिळालं होतं खायला, कारण धरमरायला सपोर्ट टीमनी काही नाही तर चिवडा वगैरे आम्हाला आणून दिला होता. आम्हाला ती शंका होती की मिळेल का नाही, पण मिळालं होतं आम्हाला. म्हणजे चिवडा वगैरे, फरसाण वगैरे मिळालं होतं, किमान ते तरी खाता येत होतं. बाकी बदाम, पोहे, साखर, मिल्क पावडर सगळं होतं आमच्याजवळ. आता ते मिळाल्यानंतर अजून सपोर्टिव्ह झालं, म्हणून अजून घेऊ आपण. अगदीच नाही मिळालं तर आपल्याला चेंज ऑफ टेस्ट असं होईल. म्हणजे रताळी मिळाली तर आपल्याला भाजून खाता येईल, काही शेण्याचं मिळणारच आहेत आपल्याला, भाजून खाता येईल, अजून छान होईल. म्हणून तो माणूस आल्यानंतर सगळी लोक जमा झाली. आमचाही आवाज थोडा वर होता, अरे दे ना रताळी द्या, किती पाहिजेत, 5 किलोचं रताळी खूप झाली. रताळी कशी किलो तर 25 पैसे किलो, तेव्हाची कॉस्ट त्याची. म्हणजे 5 किलो दे, 1 रुपये 25 पैशाची रताळी, आपलं काय जातं घ्यायला, सहज घेतो आपण. तो म्हणला थांबा हे सगळ्यांचं होऊ दे मग मी देतो. तर लोकांनी रताळी घेतली, ती अर्धा किलो आणि पाव किलो उधारीवर घेतली. मग त्याला हा प्रश्न विचारला की अरे बाबा हे तुला हे पोतं किती काळ पुरतं. तो म्हणला मी हा डोंगर ओलांडून आलोय, तिकडल्या गावात दिले, साधारण 5 ते 6 गावं हे पोतं मला पुरतं. त्याला म्हणलं 1 किलो रताळ दे. आमच्या लक्षात आलं की त्यांची गरज केवढी मोठी आहे. नाही, त्यांची गरज मोठी आहे म्हणण्यापेक्षा त्यांची आर्थिक सुबत्तता किती आहे. बरोबर.
आणि मग या ठिकाणी आता अश्वत्थामा न दिसणं म्हणजेच नवल ना. हो खरंच आहे ते. अजून काय वेगळं रूप आहे. बरोबर. कारण तुम्ही कितीही द्या. हो. आता त्या माणसाला मी सांगितलं साखर द्या, मला नंतर लाज वाटली त्याची, अरे साखर याला मिळणार कुठं जर तो 1/2 किलो रताळू उधारीवर घेतोय तर. हो बरोबर आहे. नाहीच मिळणार. तेच नुसतंच त्याला थेंब टाकून पाणी प्यायचं. एक्झॅक्टली. म्हणजे तो पिलही पाणी, पण त्यांनी सुद्धा त्याचं दुःख कारण त्याच्या मुळात आजारच मला माहित नाही. बरोबर. पण तो ते कुठल्या तरी समाधानात ते सहन करत राहणार आहे, त्याचा दिवस चालू राहणार आहे. नाही आणि इट इज टोटली अनअवॉइडेबल. एखादी असाही त्याच्यात पाठ होऊ शकतो की ह्यानी दिलं ह्या विश्वासान कदाचित बरं पण मानसिकदृष्ट्या त्याला सपोर्ट मिळेल थोडासा, एवढाच त्याच्यात पाठ होऊ शकतो. पण ते रताळ्यांचं पोतं आणि त्यांचा व्यवहार बघितल्यानंतर आम्हाला फारच म्हणजे आम्हाला वेगळं 1.25 किलो 1/2 किलो रताळी ते घेतात, 4 आणि किलो. एक्झॅक्टली. आपल्या इथं एक्झॅक्टली मला वाटतं फारच वेळा म्हणते ना. होतं कसं की आपल्या इथं मी आपल्या धार्मिक बैठकीमध्ये गुरुगृही शिक्षण झालं की काशी यात्रा करायला सांगितलं. 22 वर्षाचा असताना शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काशी यात्रा करायची आणि मग त्याचं लग्न व्हायचं. बरोबर. आता काशी यात्रा म्हणजे नेमकं काय तर तो तिथनं निघायचा, 5 घरी भिक्षा मागायची वगैरे. पण ही घरी भिक्षा मागायची, रामदासांनी तेच केलं ना. जायचं, घरासमोर उभं राहायचं, जय जय ते समर्थाची घोषणा द्यायची. त्या घरातनं मिळेल ते घ्यायचं, पण नुसतं घ्यायचं का नाही, त्या घराची परिस्थिती नाही हाळायची, लोकांची दुःख समजून घ्यायची. बरोबर. आपल्याकडे तेच होतं. त्यांनी काशी यात्रा फुकट नाही करायची. जाता जाता त्यांनी जे काही शिकलाय त्याचं मनन करायचं, चिंतन करायचं. तो माणूस, मी मगाशी तुम्हाला तो प्रश्न विचारला की एकटा असताना आपल्याला जे जाणवतं, ज्यावेळेला आपण स्वतःशी प्रामाणिक असतो ते समाजात असताना नसतं, कारण 50 विचार आपल्यावर अटॅक करत असतात. बरोबर. आता या केसमध्ये त्यांनी काशीला जाऊन परत यायचंय. बरोबर. आणि मग त्याच्यात मॅच्युरिटी येते, मग त्यांनी लग्न करायचं. तोच समाजाचा पूर्ण अनुभव घेऊन तोच प्रकार परिक्रमावासींचा आहे. बरोबर. स्वतःच्या शरीराला क्लेश देत, स्वतःशी चिंतन करत, एक मनस्थितीची मर्यादेपर्यंत ती मनस्थिती मिळवणं, हा त्याचा मागचा उद्देश आहे. बरोबर. आता हा उद्देश जर निर्मोही असेल बरोबर तर तो अधिक उपयोगाचा आहे. बरोबर. म्हणून मग ती सिस्टीम अशी निर्माण झाली की त्या ठिकाणी माणसांनी कमीत कमी स्वतःच्या गरजा कमीत कमी करून फक्त एकाच विचार आहे, त्याला आपण काय भगवत भजनी भजन म्हणा, कीर्तन म्हणा, किंवा गुरूंनी सांगितलेल्या गोष्टींचं चिंतन करत, त्याचा उच्चार करत त्यांनी ती परिक्रमा करायची. मग त्याच्या पद्धती आहेत वेगवेगळ्या, अनेक परिक्रमा आहेत. असं करताना त्यांनी जो लोभ ठेवला तो लोभ त्याच्यात अडथळा आहे. म्हणून त्या भिल्लांची रचना आहे. बरोबर. आता तुमचा काढून घेणे, तर ते काढून घेतात. ते कोण काढून घेतं? ज्या किनाऱ्यावरनं तुम्ही चाललात त्या किनाऱ्यावरची लोक तुम्हाला मदत करतात, कारण ती माणसाची गरज आहे. बरोबर. माणसाची किमान गरज पुरवणं हे त्यांचं कर्तव्य आहे. त्याच्यात ते धन्यता मानतात. अगदी कितीही गरीब अश्वत्थामा असला तरीही. पण समोरच्या माणसांचा तो पाहुणा नाहीये. बरोबर. समोरच्या किनाऱ्या ते लाकडाच्या खोडामध्ये बेचक्या तयार करतात, धनुष्यबाण घेऊन त्याच्यावर पाण्यात टाकतात, त्याच्यावर उडी मारतात की ते तेवढा भाग खाली जातो, ते तेवढं खोडभर राहतं. मग हात मारत धनुष्यबाण वर अडकवतात, हात मारत नदी पार करतात, तिकडे येतात आणि समोर उभं राहतात. त्यांचं मुंच मुक म्हणतात ते. आता मुक म्हणजे काय? मुकचं संस्कृत आहे मुंच म्हणजे त्याग कर, हे ते म्हणतात. मग त्या माणसाला लुटतात, मग अगदी किती लेवलपर्यंत. पण आधी नुसतं ते त्याला लुटत होते. ज्यावेळेला अजून एक कम्युनिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह झाली, आणि दॅट इज बनिया, त्यावेळेला मग ते त्या लोकही हुशार असतात खूप. मग ते सोन्याचे दागिने घेतात होतं. मग ते तसं जर झालं त्याला ते जमाल गोटा खायला देतात, 2 दिवस तिथं ठेवून घेतात, पडतं, मग ते लुटतात. पण हे का? याचं कारण ती बनिया कम्युनिटी. कारण मी जर एक कमंडूल, पितळीचा कमंडूल असेल, एखादा साधू घेऊन चाललाय, तो त्यांनी लुटला, तर त्यावेळेला त्याची किंमत 75 रुपये. बरोबर. 75 रुपयाची गोष्ट जर त्यांनी 2.5 रुपयाला विकत घेतली, समजा त्यांनी 75 रुपयाला विकत घेतली, तर पुढला बराच काळ हा माणूस लुटमार करणार नाही. पण त्यांनी जर 2.5 रुपयाला करून घेतली, मी विकत घेतली त्याच्याकडनं,
तर दुसऱ्या दिवशीची याची गरज लुटायची आहे आणि जर त्याची गरज लुटायची असेल तर आपला फायदा आहे. ही कम्युनिटी त्याच्यानंतर निर्माण झाली आणि आत्ता जी नंतर जी पद्धत चालू झाली ती अशी मी आम्हाला जाणवलं. आणि आम्ही मध्ये एका ठिकाणी त्या दरवान जो म्हणतात त्यांचा मुखिया जिल्ह्याच्या एका मुखियाकडे वर चढून गेलो, राफ लावला. कारण आम्ही आधीच्या गावात एक माणूस घेऊन पुढल्या गावात जायचो, त्याला तिथं सोडायचा, पुढल्या गावात पुढला माणूस घ्यायचा. कारण ही सूचना त्यांना दिली होती. त्यांचा जो भिलाला म्हणजे त्यांचा जो ठाकूर होता राजा तिथला सोडक्यात, की ज्याचा दबदबा त्या भागात आहे, त्या माणसाने पहिल्या माणसाला सूचना दिली, तो पुढल्या माणसाला देणार, तो पुढल्या माणसाला देणार आणि याचा शब्द मोडायची कोणात ताकद नाही. म्हणजे गोष्टी घडत होत्या. बरोबर. आम्हाला ते सपोर्ट मिळाला. स्पेशली डसांटे काकराना हा जो भाग होता ज्यामध्ये सगळ्यात जास्त लुटमार चालते, त्या भागामध्ये आम्हाला सपोर्ट मिळाला. हा जो त्यांचा मुखिया होता ना, भिलाला म्हणून जो होता, त्याच्याबद्दल एक गोष्ट आम्हाला अगोदर समजली होती. मला वाटतं आपणाला ती यांच्याकडून समजली होती, SP किंवा ज्यांना आपण मध्य प्रदेशमध्ये RSSच्या संदर्भातनं पत्र घेऊन गेलो होतं भेटलं. सहस्त्रबुद्धे म्हणून आमचे RSSचे कार्यकर्ते मध्य प्रदेशमध्ये कामाला गेले होते आणि पेट्रोलही त्याने अवेलेबल करून दिलं. तर त्यांनी सांगितलं होतं की जर तुम्ही शूलपाणेश्वर जंगलातनं पास होणार असाल तर ह्या मुखियाला अगोदर भेटा आणि त्याला एक शिवलिंग भेट द्या. तो भयंकर मोठा शिवभक्त आहे म्हणून आम्ही भेडाघाटवरनं खास एक छोटं मध्यम आकाराचं असं शिवलिंग घेतलं होतं. ते एका बॉक्समध्ये ठेवलं होतं, स्फटिकाचं घेतलं होतं आणि मग त्याच्यात कापूस बिपूस घालून थोडं डेकोरेट करून आम्ही त्याला ते नजर केलं होतं. आणि त्यांनी अनेक सूचना केली होती की ते त्याने आसन लावेपर्यंत तुम्ही उभे राहा. जर त्याने तुमच्यासाठी आसन लावलं तर समजा त्याचा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह आहे, तो सगळी मदत करेल. जर त्याने ते उभ्या उभ्या घेतलं आणि हा हॅलो अच्छा केलं तर समजा की फार पॉझिटिव्ह रिॲक्शन नाही आहे. पण ज्या क्षणी आम्ही त्याला हे केलं त्यावेळेला त्याने उठून आपल्या गादीवर ते ठेवलं, आमच्यासाठी आसन लावलं, म्हणजे चटई टाकली, आम्हाला दूध त्याचे ग्लास ते अर्धे आणले होते आणि ते पेले दिले आणि नंतर मग आमची सगळी व्यवस्था त्याने करून दिली. या भिलालाचा कंट्रोल खालच्या गावावर भरपूर आहे आणि मग त्याने ती अशी सोय केली की एक माणूस आमच्याबरोबर यायचा एका गावापर्यंत, तर तो माणूस पुढच्या गावावाल्याला निरोप द्यायचा आणि तो तिथनं परत यायचा आणि तिथनं मग आम्हाला दुसरा जम्पिंग हेल्प करायला दुसरा माणूस असायचा. असं मग आमचं शूलपाणेश्वरचं पार झालं जंगल. पण मधला जो एक रॅपिड होता त्या रॅपिडमध्ये आम्हाला थोडा त्रास झाला आणि तिथेच आपला रॅफ्ट हा झाला होता. मग तिथे तुम्हाला लुटलं गेलं का मध्ये? नाही आम्हाला लुटलं कुठं गेलं. मी जसं सांगितलं की त्या 150 किलोमीटरमध्ये 350 फूट नदी उतरतं, त्या गोष्टी ऑब्वियस साहजिक होतात. याच्यामध्ये एका याच्यात फार स्पीडमध्ये जात असताना ते पाणी भरलं, 6-6 फुटाच्या लाटा होत्या. आम्हाला लुटणं जाण्यापेक्षा भीती एवढीच होती की ह्या लोकांकडे तिरकमठे होते. जर आमच्या राफ्टवर एखादा जर तिरकमठा आला असता ना तर आम्हाला रिपेअरिंगची व्यवस्था तिथं नव्हती आणि सपोर्ट टीमही भेटणार नव्हती. सपोर्ट टीम भेटणार होती शूलपाणेश्वरच्या जंगलाच्या नंतरच 4 दिवसानंतर, कारण मध्ये रस्ताच नाहीये. आणि असं मिसॅप होऊ नये म्हणून आम्ही मग ते खाकी कपडे घातले होते आणि कोणाचाही त्रास झाला नाही. म्हणजे आम्हाला त्यांच्या कुजबुजी, एकमेकांना संदेश, आरोळ्या ऐकू यायच्या. बोलवायचे पण त्यांचं ते डेअरिंग झालं नाही. त्यांच्यातलाच एक माणूस आमच्यात दिसत होता आणि तो घाबरायचा, तो कावराबावरा व्हायचा. कम्युनिटीला तोंड द्यायला लागतं. आणि फक्त तेवढं एकच होतं की तो जो हात होता आमच्या घरात असतो तो त्या ठाकूरचा होता. बरोबर. आणि त्याने जे मेसेज दिले होते ना ते त्यांच्याच संदेशात देवाणघेवाण व्हायची. तुम्ही यांना त्रास देऊ नका, वरून आलेत किंवा जे काय असेल ते. आम्हाला त्यांची भाषा पण येत नव्हती किंवा त्यांचे सांकेतिक पण हे समजत नव्हते, पण त्रास कुठेही झाला नाही. आम्हाला फक्त तेवढीच भीती होती की तिरकमठ्यान आमच्या राफ्टला भोग पाडू दे नको, नाहीतर मग सगळंच आपलं फारच त्रासाचं कारण झालं. बरं, असं तुम्हाला परमिशन घ्यायला लागली पाण्यात टाकताना राफ्ट घेतली होती तुम्ही की बिन? नाही, असं काहीच नाही करावं लागलं, काही परमिशन नव्हती त्या धरणातून पण धरणाची सुरुवात. नाहीतर मग कदाचित तो त्रास लिगल ऍक्शन झाली असते, अजूनही ती झाली नाही. आणि तो काय त्रास झाला नाही. फक्त एका ठिकाणी मात्र जेव्हा आम्ही मुख्य धरणाच्या भिंतीपाशी जेव्हा आलो तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितले होते की कॅमेरे तुमचे सील करा, इथले फोटोग्राफी करू नका म्हणून. आणि नंतर मग आम्हाला तिथला इंजिनियर जो भेटला त्याने अगदी आपल्या ऑफिस कार्यालयात नेऊन, भट नाव त्यांचं, आणि अगदी मराठी माणूसच होता तो, मराठी बोलताना ऐकून त्याने चौकशी केली. आणि जेव्हा हे सगळं ऐकलं तेव्हाही तोही आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, मी बऱ्याच वर्षांनी असं कोण काय करतं नाही, आपल्या मराठी मुलं करतायत म्हणून आम्हाला त्याने आत नेऊन सगळा
तो हा दाखवला, म्हणजे त्याचा धरणाचा पूर्ण अगदी मॉडेल दाखवलं, सगळं समजावून सांगितलं. आणि तेव्हा आमच्या डोक्यात प्रकाश पडला की हे जर धरण झालं तर ह्या धरणाचं पाणी वापरून जी भूमी सुजलाम सुफलाम होणार आहे, त्यातनं जे धान्य पिकणार आहे, त्या ह्याच्यात आपल्या इंटरनॅशनल लेवलवरची किती डिपेंडन्सी दुसऱ्या देशांवरची कमी होणार आहे, आणि ती होऊ नये म्हणून कोण कोण देश काय काय प्रयत्न करतायत, हे सगळं त्याने लॉजिकली आम्हाला एक्सप्लेन करून दाखवलं. आणि